सोलापूर महापालिकेच्या वतीने बॉयज हॉस्टेल येथे 50 बेडचं सुसज्ज कोविड हेल्थ सेंटर उभारण्यात येत आहे. महापौर आणि पदाधिकाऱ्यांनी या कामाची पाहणी केली. सोलापूर शहरात कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव पाहता सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. त्याच अनुषंगानं महापालिकेच्या बॉईज हॉस्पिटल इथं 50 बेडच्या DCHC सेंटरमध्ये अद्ययावत सुविधा करण्यात येत असून त्याची पाहणी आज महापौर श्रीकांचन यन्नम, सभागृहनेते श्रीनिवास कर्ली, महापालिका आयुक्त पी शिवशंकर, उपायुक्त अजयसिंह पवार, आरोग्य अधिकारी शीतल जाधव आदी मान्यवरांनी केली. वाढत्या कोरोनाचा प्रादुर्भाव पाहता सोलापूर शहरासाठी या हॉस्पिटलमध्ये देण्यात येणाऱ्या सुविधा उपयुक्त ठरणार आहेत असं महापौर श्रीकांचन यन्नम म्हणाल्या. सोलापूर महानगरपालिकेचे बॉईज हॉस्पिटलमध्ये 50 बेडची या ठिकाणी कोविड सेंटर म्हणून आणि ऑक्सिजन लावून याची पुढच्या आठवड्यापर्यंत सुरू करण्यात येत आहे. या ठिकाणी दोन हॉलमध्ये एकूण 50 बेडची सुविधा ऑक्सिजनसह करण्यात येणार आहे. तसंच या ठिकाणी ऑक्सिमीटर बसवण्यात आलं असून ऑक्सिजनचं साहित्य लवकरच बसवण्यात येणार आहे. हे हॉस्पिटल येत्या 8 दिवसात सुरू करण्यात येईल अशी माहिती आयुक्त पी शिवशंकर यांनी दिली. महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये एक DCHC डेडिकेटेड कोविड हेल्थ केअर सेंटर माइल्ड आणि मॉडरेट पेशंटसाठी तयार करण्यासाठी आम्ही बॉईज हॉस्पिटलमध्ये असलेल्या मॅटर्निटी हॉस्पिटलमध्ये असलेले 3 हॉल्स आम्ही कन्वर्शन करण्यासाठी काम सुरुवात केलेले. त्यामध्ये मल्टीपॅरा आणि बैपापा आलेले आता ऑक्सिजन पाईपलाईन बसवून आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये 50 बेडच्या इकडे DCHC सुरुवात करण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही सुरुवात करू शकतो. यावेळी सभागृहनेते श्रीनिवास कर्ली यांनी सोलापूर शहरात महापालिकेची विविध हॉस्पिटल्स आहेत त्या ठिकाणी सुद्धा अशाच अद्ययावत सुविधा पुरवण्यात याव्यात, त्याबद्दल वेळोवेळी आम्ही प्रशासनाशी चर्चा केली आहे, तरी आता बॉईज हॉस्पिटल इथं 50 बेडची अद्ययावत सुविधा करण्यात येत असून नागरिकांची देखील चांगलीच सोय होणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. सोलापूर महापालिकेच्या माध्यमातून जे आपले हॉस्पिटल अत्याधुनिक करावं आणि कोविडच्या काळात हे जे संकल्पना होती महापौर आणि सभागृहनेते आणि शहरातल्या अनेक नागरिकांची ही संकल्पना आज कुठं साकार होत आहे असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. कारण बॉईज हॉस्पिटलच्या ठिकाणी 50 बेडचे अत्याधुनिकीकरण या ठिकाणी सुरू आहे. येत्या 8 दिवसात हा सुरू होईल असे आयुक्तांनी महापौरांनी सांगितले. तो लवकरच कार्यान्वित होत आहे. याप्रसंगी हॉस्पिटल येथील डॉक्टर, नर्स तसंच मनपा अधिकारी उपस्थित होते.